नमस्कार, एस प्राइम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत। सर्वत्र दिवाळी उत्साह साजरी होत असताना गोंदियात मात्र एक धक्कादायक खुनाची घटना घडली आहे। शुल्लक कारणामुळे एका तरुणाची दिवाळीची रात्र ही काळ रात्र ठरली आहे। केवळ मोटारसायकलच्या दुचाकीचा कट मारल्याने तिघांनी मिळून धारदार चाकूने भर रस्त्यात सपासप वार करत त्याचा बळी घेतला आहे। पोलिसांनी मात्र त्या सर्व आरोपींना 24 तासात अटक केली आहे। सर्वत्र दिवाळीची धामधूम सुरू होती। संपूर्ण बाजारपेठेत खरेदीसाठी लोकांची लगबग देखील दिसून येत होती। त्याचबरोबर सगळ्याच घरात भाऊबीजेंची तयारी सुरू होती। मात्र गोंदिया शहरातील भर रस्त्यामध्ये एक हादरवणारी खुनाची घटना घडली। अर्पित उर्फ बाबू उके हा आपल्या मित्रासोबत खरेदीसाठी बाजारपेठेत आला होता। आपली खरेदी उरकून तो रात्री 11 वाजता घराकडे जात असताना गोंदियातील पाल चौक ते गुरुद्वारा रस्त्याने जात असताना चाय शाय बाहेर समोरून जात असताना त्याच्या दुचाकीचा कट एका दुचाकीला बसला। यावरून दुसऱ्या दुचाकीवर असणारे ट्रिपल सीट तरुणाने गाडी थांबवत बाबू उकेला थांबवला आणि हुज्जत घालू लागले। त्यामुळे ही शाब्दिक वादावादी अचानक हाणामारीत गेली। त्यावेळी अचानक कोणताही विचार न करता हर्ष वाघमारे, अंकज सोहनलाल राणे उर्फ राणा आणि प्रवीण मुटकुरे या तिघांनी जवळ असणाऱ्या धारदार चाकूने अर्पितवर प्राणघातक हल्ला केला। या हल्ल्यात अर्पित जागीच रक्ताच्या थारोळ्यात पडला। त्यासोबत असणाऱ्या त्याच्या मित्राच्या डोक्यात देखील फरशी घातल्याने तो गंभीर जखमी झाला। या घटनेनंतर हे तीनही आरोपी फरार झाले होते। मात्र पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक बनकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील ताजने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांनी आपल्या पोलीस पथकांना तात्काळ तांत्रिक पद्धतीने तपास करायला सांगून आरोपीला 24 तासात शहरात असणाऱ्या रेल्वे स्टेशन परिसरातून अटक केली आहे।